आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। शहरातील भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट दिवसेंदिवस वाढत चालला असून आता या कुत्र्यांनी नागरिकांवरती हल्ला करण्यासोबतच वाहनांचंही नुकसान करण्यास सुरुवात केली आहे। सालेवाडा येथील टेलिफोन भवनासमोरील गंधर्व कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या पार्किंगमध्ये पार्क केलेली एक दुचाकी भटक्या कुत्र्यांनी फाडून तिचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान केल्याची घटना समोर आली आहे। पाहूयात। या सोसायटीच्या पार्किंगमध्ये नेहमीप्रमाणे दुचाकी लावण्यात आली होती। रात्रीच्या वेळी आवारात असलेल्या भटक्या कुत्र्यांच्या टोळीने या दुचाकीवरती हल्ला चढवला। कुत्र्यांनी दुचाकी खाली पाडून टाकली। एवढ्यावरच न थांबता गाडीची सीट फाडली, तसंच गाडीचे फायबर पॅनल चावून आणि ओरबाडून गाडीचे मोठं आर्थिक नुकसान केलंय। सकाळी जेव्हा वाहनधारकानं पार्किंगमध्ये जाऊन पाहिलं तेव्हा हा प्रकार उघडकीस आला। शहरात येत्या काही महिन्यात भटक्या कुत्र्यांची संख्या प्रचंड वाढली आहे। रात्रीच्या वेळी हे कुत्रे येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांच्या अंगावर धावून जातात, चावा घेतात। त्यात आता वाहनांचं नुकसान केल्यानं नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे। शहरातील या गंभीर समस्येकडे सावंतवाडी नगर परिषद प्रशासनानं गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे। भटक्या कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा, त्यांची नसबंदी मोहीम प्रभावीपणे राबवावी आणि नागरिकांचं रक्षण करावं अशी मागणी केली जात आहे।